नमस्कार. कलरफुल लाईफ विथ HD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत खूप सुंदर आणि आकर्षक रांगोळी. संक्रांत भोगी विशेष रांगोळी आहे 6 ते 2 ठिपक्यांची. 6 ठिपके याप्रमाणे आपल्याला 2 लाईनमध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि सुरुवातीचा आणि शेवटचा सोडून 2 ठिपके येईपर्यंत ठिपके टाकायचे आहेत. वरच्या साईडला पण त्याचप्रमाणे टाकायचे आहेत. रांगोळी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवीन कलात्मक लहान मोठ्या छोट्या रांगोळ्यांसाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ टाकत असते त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांना शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नेहमी आनंदी राहा, खुश राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. कीप वॉचिंग. थँक्यू.